हॅलो फ्रेंड्स, आजच्या सेशनमध्ये आपण मॅथ्स पार्ट 2 मधले सगळे जे थिरम्स आहेत त्या थिरम्सची प्रूफ समजून घेऊया. ती प्रूफ कशा पद्धतीने द्यायची, ते जे सगळे थिरम्स आहेत तर ते समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणताही थिरम ज्यावेळेला आपल्याला समजतो त्याच वेळेला आपण तो लिहू शकतो. बऱ्याचदा आपल्याला सवय असते की थिरम आपण आहे तसा लक्षात ठेवतो, पाठ करतो आणि मग तो परीक्षेमध्ये आहे तसा लिहितो. पण तोच जर थिरम आपल्याला ऍक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये विचारला आणि तिथे डायग्राम जर वेगळी असेल तर मात्र जे आपण पाठांतर केलेले आहे त्याचा तिथं काही फायदा होत नाही. त्यामुळं कुठल्याही थिरमचा अभ्यास करताना हे लक्षात ठेवायचं की आपल्याला तो थिरम समजून घ्यायचा आहे, डायग्रामवरून समजून घ्यायचा आहे. प्रत्येक थिरममध्ये अगदी 2 ते 3च फक्त पॉईंट्स असतात जे आपल्याला लक्षात ठेवायचे असतात लॉजिकली, आणि मग त्या थिरमची प्रूफ लॉजिकली आपल्याला मांडायची असते. तर ते पॉईंट्स फक्त लक्षात ठेवायचे. मग डायग्राम जरी बदलली तरी सुद्धा आपण त्या थिरमची प्रूफ बरोबर लिहू शकतो. सर्वात आधी त्या स्टेटमेंटमध्ये, थिरमच्या स्टेटमेंटमध्ये जे दिलंय ती प्रॉपर्टी समजून घ्यायची. त्या प्रॉपर्टीनुसार डायग्राममध्ये काय काय आपण बदल केलाय किंवा कन्स्ट्रक्शन केली, काय दिलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणजे त्याची प्रूफ आपण सहजपणे लिहू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठल्याही पद्धतीचं पाठांतर करावं लागत नाही, काही लक्षात ठेवावं लागत नाही. तर ते सगळे थिरम्स आपण सोप्या पद्धतीने लक्षात कसे ठेवायचे किंवा सोप्या पद्धतीनं त्या थिरमची प्रूफ कशी लिहायची ते आजच्या सेशनमध्ये आपण बघूया. तर आपण सुरुवात करूया पहिल्या टॉपिक मधल्या पहिल्या थिरम पासून. The first theorem in our textbook is basic proportionality theorem. First of all, let us have the statement of the theorem. The statement is, if a line parallel to a side of a triangle intersects the remaining sides in two distinct points, then the line divides the sides in the same proportion. सर्वात अगोदर या थिरमचा अर्थ आपण डायग्रामवरून समजून घेऊ. Suppose this is triangle ABC is given, where line L intersects side AB and side BC in two distinct points P and Q. आता याचा अर्थ असा या स्टेटमेंटचा की ही जी लाईन AB आणि AC ला ज्या दोन पॉइंट्स मध्ये इंटरसेक्ट करते त्याच्यामुळं जे आपल्याला सेगमेंट्स मिळतात म्हणजे AP आणि PB ह्यांचा जर आपण रेशो घेतला, दॅट इज AP डिवायडेड बाय PB, आणि दुसऱ्या साइडवर म्हणजे AC वर जे दोन सेगमेंट तयार होतात AQ आणि QC यांचा जर आपण रेशो घेतला AQ डिवायडेड बाय QC तर ते दोन्ही इक्वल असतात. हा या थिरमचा अर्थ आहे. म्हणजे द लाईन डिवाइड्स साइड्स इन द सेम प्रपोर्शन म्हणजे AB डिवायडेड बाय PB इज इक्वल टू AQ डिवायडेड बाय QC. आता हे डायग्रामवरून लक्षात कसं ठेवायचं, तर या डायग्राम मध्ये AP डिवायडेड बाय PB इज इक्वल टू AQ डिवायडेड बाय QC ही जर नावं वेगळी असतील इथं म्हणजे ट्रायंगल PQR दिलेला असेल तरी सुद्धा आपण हे लक्षात ठेवायचं की ह्या ज्या दोन साइड्स आहेत त्यांच्या रेशो आणि दुसऱ्या साइडवर तयार होणारे जे दोन साइड सेगमेंट्स आहेत त्यांचा रेशो हा सेम असणार आहे. तर हे हाच या थिरमचा अर्थ आहे. आता ह्याची आपण प्रूफ लिहून घेऊया. आपल्याला माहिती आहे की डायग्राम थिरम कुठलाही असू दे त्याची सुरुवात होते डायग्राम पासून. कोणताही थिरम जर तुम्ही डायग्राम शिवाय पूर्ण जरी लिहिलात तरी त्याचे 0 मार्क असतात हे नेहमी लक्षात ठेवा. कारण थिरमची सुरुवात ही डायग्रामवरच असते. डायग्रामवरच आधारित आपण गिव्हन लिहित असतो, टू प्रूव्ह लिहित असतो, कन्स्ट्रक्शन आपण त्या डायग्राम मध्ये करत असतो आणि मग सगळ्यात शेवटी प्रूफ लिहित असतो. त्यामुळे सुरुवात थिरमची डायग्राम वरूनच करायची. सुरुवातीला डायग्राम काढायची. तर ही आपली डायग्राम झाली. आता गिव्हन मध्ये काय असतं तर ह्याच डायग्राम मध्ये जे काही दिले ते गिव्हन मध्ये द्यायचं असतं. आता या डायग्राम मध्ये काय काय दिले आपल्याला, इन ट्रायंगल ABC लाईन L इज पॅरलल टू लाईन BC, L इज पॅरलल टू BC हे दिलेलं आहे ऍज द स्टेटमेंट सजेस्ट. अँड लाईन L intersects AB and AC at points P and Q. लाईन L AB ला P मध्ये इंटरसेक्ट करते आणि AC ला Q मध्ये इंटरसेक्ट करते. एवढं सगळं दिलेलं आहे आणि याच्यावरून प्रूव्ह काय करायचं आहे तर AP डिवायडेड बाय PB इज इक्वल टू AQ डिवायडेड बाय QC. जसं मी मगाशी सांगितलं AP डिवायडेड बाय PB इज इक्वल टू AQ डिवायडेड बाय QC हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आता ह्याच्यानंतर एक कन्स्ट्रक्शन आपल्याला ह्यामध्ये करावे लागेल. वी हॅव टू ड्रॉ सेगमेंट PC अँड सेगमेंट BQ. तर सेगमेंट PC ही डॉटेड लाईन आपण दाखवून घेतली आणि BQ सुद्धा डॉटेड लाईन दाखवून घेतली बिकॉज दिस इज अ कन्स्ट्रक्शन. तर ही कन्स्ट्रक्शन केल्यानंतर आपल्या प्रूफला सुरुवात होईल. तर आपल्या प्रूफचं पहिलं स्टेटमेंट असं आहे की अशी कन्स्ट्रक्शन केल्यामुळं आपल्याला दोन ट्रायंगल्स मिळतील. पहिला ट्रायंगल APQ अँड द सेकंड वन इज PQB. हे दोन ट्रायंगल्स. त्यामुळे ह्या पहिल्या स्टेटमेंटमध्ये आपण ते दोन ट्रायंगल्स कन्सिडर केले की ट्रायंगल APQ आणि ट्रायंगल PQB हे दोन्ही जे ट्रायंगल्स आहेत हॅव इक्वल हाईट्स. यांची हाईट सेमच आहे. म्हणजे Q मधून समजा आपण परपेंडिक्युलर काढला तर तो परपेंडिक्युलर
ही ट्रायंगल APQ ची हाईट असणार आहे आणि तीच PQB ची हाईट असणार आहे. म्हणजे या दोन्ही ट्रायंगलची हाईट सेम असणार. मग आपल्याकडे एक प्रॉपर्टी आहे, याच्या अगोदर आपण एक प्रॉपर्टी शिकलेलो आहोत की जर दोन ट्रायंगल्स असतील ज्यांची हाईट सेम असेल तर त्यांच्या एरियाचा रेशो त्यांच्या करस्पॉन्डिंग बेसिसवर अवलंबून असतो. मग आपण जर रेशो घेतला एरिया ऑफ ट्रायंगल APQ डिवायडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल PQB, म्हणजे ह्या दोन ट्रायंगल्सचा रेशो जर आपण घेतला तर तो त्यांच्या बेसच्या रेशो इतका असणार आहे. मग Q मधून जर हाईट आपण काढली तर APQ चा बेस असणार AP. त्यामुळे ट्रायंगल APQ चा बेस AP आहे, त्यामुळे न्यूमरेटर मध्ये AP घेतले आणि PQB चा बेस PB आहे, त्यामुळे तो डिनॉमिनेटर मध्ये घेतलेला आपण. So area of triangle APQ divided by area of triangle PQB is equal to AP divided by P. आणि हे का तर ब्रॅकेट मध्ये रिझन लिहावं लागेल, because these are the triangles with equal heights, therefore the reason is areas proportionate to the bases. कारण जर दोन ट्रायंगल्सचे हाईट्स सेम असतील तर त्यांच्या एरियाचा रेशो त्यांच्या करस्पॉन्डिंग बेसिसच्या रेशो इतका असतो. त्यामुळं हे पहिलं स्टेटमेंट, याला आपण इक्वेशन नंबर 1 म्हणतो. त्याच्यानंतर आणखी एक पेअर आहे ट्रायंगलची, ट्रायंगल APQ आणि PQC. हे दोन ट्रायंगल्स याचा जर आपण विचार केला, म्हणजे APQ हा एक ट्रायंगल आणि PQC हा दुसरा ट्रायंगल, ह्या दोन ट्रायंगलसाठी सुद्धा हाईट सेमच आहे. पुन्हा एकदा ह्या दोन ट्रायंगल्सच्या एरियाचा रेशो सुद्धा त्यांच्या करस्पॉन्डिंग बेसिसवर अवलंबून असतात. आता ट्रायंगल APQ साठी बेस आता होईल AQ आणि PQC साठी बेस होईल QC. म्हणजेच एरिया ऑफ ट्रायंगल APQ डिवायडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल PQC must be equal to AQ divided by QC. Equation number 2, the reason is the same, areas proportional to the bases. Or these two triangles have equal heights, that's why their area of their ratios must be equal to ratio of their corresponding bases. आता हे इक्वेशन 1 आणि 2 आपण कन्सिडर केले, त्यांना आपण नंबर्स दिले. आता इथे आपल्याला दिलंय गिव्हन मध्ये की लाईन L इज पॅरलल टू BC किंवा लाईन PQ इज पॅरलल टू BC आणि त्याच्यामध्ये दोन ट्रायंगल्स आहेत, PQB हा जो ट्रायंगल आहे आणि PQC हा दुसरा जो ट्रायंगल आहे. ते दोन्ही ट्रायंगल्स ह्या दोन पॅरलल लाईन्सच्या मध्ये आहेत, ज्यांचा बेस सेम आहे आणि ह्या दोन लाईन्स पॅरलल असल्यामुळे त्यांची हाईट सुद्धा सेम आहे. म्हणजे हे जे दोन ट्रायंगल्स आहेत PQB आणि PQC, ह्या दोन्हीची हाईट आहे एरिया ऑफ ट्रायंगल APQ डिवायडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल PQB आणि 2 ची लेफ्ट हँड साइड आहे एरिया ऑफ ट्रायंगल APQ डिवायडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल PQC. ह्या 1 आणि 2 मधल्या लेफ्ट हँड साइड्स मधले न्यूमरेटर पहा, APQ जे इक्वल आहे आणि डिनॉमिनेटर एरिया ऑफ ट्रायंगल PQB आणि एरिया ऑफ ट्रायंगल PQC ते सुद्धा इक्वल आहेत, कारण इक्वेशन 3 मध्ये आपण ते प्रूव्ह केलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की त्या इक्वेशन 1 आणि 2 मध्ये लेफ्ट हँड साइड्स आर कॉन्ग्रुएंट. So from equation 1, 2 and 3, area of triangle APQ divided by area of triangle PQB is equal to area of triangle APQ divided by area of triangle PQC. The reason is 1, 2 and 3, from 1, 2 and 3. आता area of triangle APQ divided by area of triangle PQB म्हणजेच काय तर AP divided by PB. तर पुढची स्टेप आपली असणार आहे, या area of triangle APQ divided by area of triangle PQB, that is nothing but AP divided by PB. And area of triangle APQ divided by area of triangle PQC, that is equal to AQ divided by QC. So this is we wanted to prove. आपल्याला हेच प्रूव्ह करायचं होतं की AP divided by PB is equal to AQ divided by QC. So this is the proof of basic proportionality theorem. Now we have its converse, that is the converse of basic proportionality theorem. तर त्याचं स्टेटमेंट आपण बघू. If a line divides any two sides of a triangle in the same ratio, then the line is parallel to the third side. Exactly opposite आहे हा बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरमचा. आणि बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरमची आपण प्रूफ पाहिली होती. ह्या थिअरमची प्रूफ आपल्या टेक्स्टबुक मध्ये नाही, आपल्याला ते परीक्षेमध्ये विचारली जाणार नाही. आपल्याला फक्त त्या कन्व्हर्सचा उपयोग करून काही एक्झाम्पल सोडवावे लागतील. तरी सुद्धा तो थिअरम काय आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे, तरच त्याच्यावर आधारित उदाहरण आपण सोडवू शकतो. त्याच्यासाठी डायग्राम आपण घेऊया. ह्या ट्रायंगल ABC मध्ये आपल्याला असे दिले की इफ अ लाईन डिवाइड्स एनी टू साइड्स ऑफ अ ट्रायंगल इन द सेम रेशियो, म्हणजे लाईन L in this triangle ABC, that is in triangle ABC, if line L divides AB and AC in the same ratio, that means if we take the ratio of
AP divided by PB, that is equal to AQ divided by QC. If this is the case, or if it is given, then that line म्हणजे कोणती line? L, it must be parallel to the third side. तर थर्ड साइड कोणती राहिली? तर ही लाईन AB ला P मध्ये इंटरसेक्ट करते, ही पहिली साइड झाली. AC ला Q मध्ये इंटरसेक्ट करते, ही दुसरी लाईन झाली. राहिली एकच लाईन BC. So this is the third line. So by this theorem, or by the converse of basic proportionality theorem, this line PQ or line L is parallel to BC. So from this we can conclude that line L is parallel to side BC. तर हा या थिअरमचा अर्थ आहे. म्हणजे ह्याच्या अगोदरच्या थिअरम मध्ये, बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम मध्ये आपल्याला असं दिलं होतं की L is parallel to BC, आणि त्याच्यावरून आपण हे प्रूव्ह केलं होतं, AP divided by PB is equal to AQ divided by QC. आणि आता त्याच्या उलट ह्या ट्रायंगल मध्ये आपल्याला असं दिलं होतं की AP divided by PB is equal to AQ divided by QC. मग असं जर असेल तर या कन्व्हर्स नुसार लाईन L must be parallel to side BC. तर हा कन्व्हर्स आहे, याचा फक्त उपयोग करून आपल्याला काही उदाहरणं सोडवावी लागतील. Let's have the next theorem, that is the property of an angle bisector of a triangle. First of all, the statement: the bisector of an angle of a triangle divides the side opposite to the angle in the ratio of the remaining sides. तर त्यानंतर आपली पुढची स्टेप म्हणजे डायग्राम. तर याच्यामध्ये ट्रायंगल ACB हा एक ट्रायंगल दिलाय. CD आणि BD हा कन्स्ट्रक्शनचा भाग आहे. आतापुरते एवढंच लक्षात ठेवा की ACB हा एक ट्रायंगल आहे आणि त्याच्यामध्ये CE is an angle bisector of angle C. It is given. तर याच्यावरून आपण गिव्हन असं लिहू शकतो, इन ट्रायंगल ABC या ट्रायंगल मध्ये बायसेक्टर ऑफ अँगल C, म्हणजे हा जो अँगल C आहे किंवा त्याला आपण तीन अक्षरे म्हणू शकतो ACB, हा जो अँगल आहे त्याचा बायसेक्टर कोणता आहे तर C. इट डिवाइड्स और इट इंटरसेक्ट्स सेगमेंट AB ॲट पॉइंट E. तर हे दिलेलं आहे, एवढंच दिलं आपल्याला. त्यावरून प्रूव्ह काय करायचं आहे तर AE डिवाइडेड बाय EB, म्हणजे ह्या ज्या दोन साइड्स आहेत AE आणि EB, किंवा हे जे दोन सेगमेंट्स आहेत त्यांचा रेशो घेतलाय, विच इज इक्वल टू CA डिवाइडेड बाय CB. तर हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की AE आपण इथे न्यूमरेटरला घेतलाय, त्यामुळं त्या अँगल बायसेक्टरच्या लेफ्ट साइडचीच साइड आपण न्यूमरेटरमध्ये घ्यायची. म्हणजे इथं AE डिवाइडेड बाय BE इज इक्वल टू CB डिवाइडेड बाय CA असं घेऊन चालणार नाही. तसं जर घेतलं तर तो थिअरम आपला चुकीचा वापरला असा याचा अर्थ होतो. त्यामुळे इथं AE न्यूमरेटरला घेतलंय, त्यामुळे त्या बाजूचीच साइड त्या ट्रायंगलची आपल्याला न्यूमरेटरमध्ये घ्यायची. सो AE डिवाइडेड बाय BE इज इक्वल टू AC डिवाइडेड बाय CB. तर हे प्रूव्ह करायचं आपल्याला. आता ह्यानंतर पुढचा भाग जो आहे तो कन्स्ट्रक्शनचा आहे, आणि इथं कन्स्ट्रक्शन अशी केलेली आहे: ड्रॉ अ लाईन पॅरलल टू रे CE. म्हणजे CE हा जो सेगमेंट आहे किंवा हा जो अँगल बायसेक्टर आहे त्याला पॅरलल B मधून जाणारी एक लाईन काढायची आहे, आणि ती अशी पुढे वाढवायची आहे की AC हा सुद्धा पुढे वाढवायचा आहे, आणि त्या दोन्ही जिथं इंटरसेक्ट होतील त्या पॉइंटला नाव द्यायचं आहे D. म्हणजे इथं कन्स्ट्रक्शन अशी केली की CE इज पॅरलल टू BD, त्यामुळे BD अशी एक सेगमेंट लाईन सेगमेंट काढलेली आहे जी CE ला पॅरलल असेल. थोडक्यात एवढा या कन्स्ट्रक्शनचा अर्थ आहे. आणि हा जर आपण AC पुढे एक्सटेंड केला तर तो D मध्ये इंटरसेक्ट होतो. तर ही झाली कन्स्ट्रक्शन. आता आपली प्रूफ. त्यातली पहिली स्टेप अशी आहे की CE इज पॅरलल टू BD बिकॉज ऑफ द कन्स्ट्रक्शन, आणि CE इज पॅरलल टू BD आणि AD ही त्याची ट्रान्सव्हर्सल आपण जर घेतली तर हे जे दोन अँगल्स तयार होतात ACE हा अँगल आणि CDB हा दुसरा अँगल, हे दोन्ही अँगल्स एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. and if two lines are parallel then their corresponding angles are congruent. त्यामुळे हे दोन अँगल्स सुद्धा कॉन्ग्रुएंट असणार आहेत. CE is parallel to BD, so angle ACE is congruent to angle CDB and the reason is corresponding angles. आता त्याच दोन पॅरलल लाईन्ससाठी ट्रान्सव्हर्सल BC घेऊया. मग BC जर ट्रान्सव्हर्सल असेल तर अँगल ECB हा अँगल आणि CBD हा दुसरा अँगल, हे जे दोन अँगल्स आहेत ते एकमेकांचे अल्टरनेट अँगल्स आहेत, कारण ते ट्रान्सव्हर्सलच्या दोन वेगवेगळ्या बाजूने आहेत. सो इफ टू लाईन्स आर पॅरलल देन द अल्टरनेट अँगल्स आर ऑल्सो कॉन्ग्रुएंट. त्यामुळे ते दोन अँगल्स सुद्धा कॉन्ग्रुएंट असणार आहेत. त्यामुळे पुढचं स्टेटमेंट आपलं असं असणार आहे: अँगल ECB इज इक्वल टू अँगल CBD बिकॉज दे आर अल्टरनेट अँगल्स. सो these two angles are congruent because this is equation number 2.
नाव फ्रॉम 1 and 2 जर इक्वेशन 1 आणि 2 यांचं आपण कंपॅरिझन केलं किंवा आणखी एक आपल्याला इथं एक स्टेटमेंट ऍड करता येईल. अँगल ACE इज कॉन्ग्रुएंट टू अँगल ECB. अँगल ACE हा अँगल अँड ECB हा दुसरा अँगल, हे दोन्ही एकमेकांचे कॉन्ग्रुएंट असतील, कारण आपल्याला गिव्हन मध्ये असं दिलंय की CE इज द बायसेक्टर ऑफ अँगल ACB, म्हणजेच अँगल C चे तो दोन समान भाग करत असणार आहे, म्हणजेच अँगल ACE जेवढा आहे तेवढाच अँगल ECB असणार आहे. सो दिस इज इक्वेशन नंबर 3. आता फ्रॉम इक्वेशन 1, 2 अँड 3 जर आपण कम्पेअर केलं तर आपल्या असं लक्षात येईल की ACE इज कॉन्ग्रुएंट टू ECB, म्हणजे इक्वेशन 1 आणि 2 च्या ACE आणि ECB ह्या लेफ्ट हँड साइड्स आहेत. मग दोन इक्वेशनच्या जर लेफ्ट हँड साइड्स कॉन्ग्रुएंट असतील तर त्याच्या राईट हँड साइड सुद्धा कॉन्ग्रुएंट असल्या पाहिजेत. मग इक्वेशन 1 आणि 2 च्या राईट हँड साइड्स काय होतील? CDB अँड CBD. So these two sides must be congruent from 1, 2 and 3. तर तेच इथे हे स्टेटमेंट लिहिलेलं आहे. अँगल CBD इज कॉन्ग्रुएंट टू अँगल CDB. आता डायग्राम मध्ये बघूया की हे दोन अँगल्स म्हणजे काय. अँगल CBD म्हणजे हा अँगल इज कॉन्ग्रुएंट टू अँगल CDB याच्याशी, हे दोन अँगल कॉन्ग्रुएंट झाले. आता जर आपण ट्रायंगल CBD ह्या ट्रायंगलचा विचार केला तर ह्या ट्रायंगल मध्ये हे जे दोन बेस अँगल्स आहेत ते कॉन्ग्रुएंट आहेत. आणि 9वीला एक थिरम आपण बघितलंय की एखाद्या ट्रायंगल मध्ये जर दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट असतील तर त्याच्या समोरच्या साइड सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात, बिकॉज साइड अपोजिट टू कॉन्ग्रुएंट अँगल्स. मग इथं CBD आणि CDB हे दोन कॉन्ग्रुएंट अँगल्स आहेत. CBD च्या समोरची साइड कोणती होईल? CD. आणि CDB च्या समोरची साइड होईल CB. तर त्या सुद्धा कॉन्ग्रुएंट असणार आहेत, ते तिथे लिहिलेलं आहे. इन ट्रायंगल CBD side CB is congruent to side CD and the reason is sides opposite to congruent angles. म्हणजेच याच्यावरून आपण शॉर्ट मध्ये असे लिहू शकतो CB is equal to CD. आता त्यानंतर इथपर्यंत आपण प्रूफ लिहिल्यानंतर वी हॅव टू कन्सिडर ट्रायंगल ABD. हा जो पूर्ण ट्रायंगल आपल्याला मिळाला आहे मोठा ABD, त्याचा विचार आपण करूया. त्या ट्रायंगल मध्ये CE is parallel to BD, म्हणजे इथं बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम वापरू शकतो, कारण एखाद्या ट्रायंगल मध्ये एक लाईन जर तिसऱ्या साईडला पॅरलल असेल आणि ती इतर दोन साइड्सना दोन वेगवेगळ्या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट करत असेल तर त्यात आपण बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम वापरू शकतो. मग त्या थिअरमनुसार ॲज CE इज पॅरलल टू BD, त्यामुळे इथे हे जे दोन भाग होतात AE आणि BE, त्यांचा जर रेशो घेतला AE डिवायडेड बाय B, इट मस्ट बी इक्वल टू AC डिवायडेड बाय CD. तर इथं ते लिहिलेलं आहे AE divided by B is equal to AC divided by CD, and this is by basic proportionality theorem. तर इथं आपण त्याला इक्वेशन नंबर 5 म्हणू. आता ह्यामध्ये AE divided by B किंवा AE divided by EB लेफ्ट हँड साइड आहे तशीच ठेवूया. AC राईट हँड साइडच्या न्यूमरेटर मध्ये पण आहे तसाच, फक्त एक रिप्लेसमेंट आपण केली. CD च्या ऐवजी CB लिहिलं, कारण त्या इक्वेशन 4 मध्ये आपण ते प्रूव्ह केले. CB is equal to CD, म्हणून CD च्या जागी आपण CB ठेवू शकतो आणि मग हे जे आपल्याला अल्टिमेटली रिझल्ट मिळेल तेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. AE डिवायडेड बाय EB इज इक्वल टू CA डिवायडेड बाय CB, म्हणजेच AC डिवायडेड बाय CB. सो दिस इज द प्रूफ ऑफ प्रॉपर्टी ऑफ अँगल बायसेक्टर ऑफ अ ट्रायंगल. आता पुढचा एक थिअरम आहे जो थिअरम ऑफ एरियाज ऑफ सिमिलर ट्रायंगल्स. So we have the statement of the theorem. If two triangles are similar, when two triangles are similar, the ratio of areas of those triangles is equal to the ratio of squares of their corresponding sides. This is the statement. So basically this is the theorem for similar triangles. जर दोन triangles similar असतील तरच ही पुढची प्रॉपर्टी त्याच्यासाठी आहे. आता दोन सिमिलर ट्रायंगल्स आपण घेऊया. सपोज ट्रायंगल ABC and triangle PQR which are similar, कारण त्या स्टेटमेंट मध्ये आपण दिलेलं आहे when two triangles are similar. मग हे दोन ट्रायंगल्स सिमिलर आहेत. मग ह्याच्यावरून आपण गिव्हन लिहू शकतो. गिव्हन इज ट्रायंगल ABC इज सिमिलर टू ट्रायंगल PQR, आणि याच्यामध्ये AD इज परपेंडिक्युलर टू BC and PS इज परपेंडिक्युलर टू QR असं पण दिले, जेणेकरून AD ही ट्रायंगल ABC ची हाईट होईल आणि BC बेस होईल, आणि ट्रायंगल PQR साठी हाईट PS होईल आणि बेस QR होईल. आता ह्याच्यावरून प्रूव्ह काय करायचं आहे, तर द रेशो ऑफ एरियाज ऑफ
those triangles is equal to the ratio of squares of their corresponding sides. हा पुढचा भाग म्हणजे आपलं टू प्रूव्ह असणार आहे. So area of triangle ABC divided by area of triangle PQR is equal to corresponding sides कोणत्या, तर AB ची corresponding side आहे PQ, तर त्याच्या स्क्वेअरचा रेशो घ्यायचा. सो AB square divided by PQ square. Another corresponding side is BC and QR. So BC square divided by QR square. And the last corresponding side AC and PR. So AC square divided by PR square. तर हे आपल्याला प्रूव्ह करायचं. आता ह्या प्रूफ मध्ये सुरुवात आपण करायची ह्या दोन ट्रायंगल्सच्या एरियाच्या रेशो पासून. कोणतेही दोन ट्रायंगल जर असतील तर त्यांच्या एरियाचा रेशो हा त्यांच्या करस्पॉन्डिंग हाईट आणि बेसेसच्या प्रोडक्टच्या रेशो इतका असतो. So if we take the ratio of area of triangle ABC and area of triangle PQR, that is area of triangle ABC divided by area of triangle PQR is equal to triangle ABC चे जे बेस आणि हाईट आहे ते न्यूमरेटर मध्ये घ्यायचं आणि त्यांचा प्रोडक्ट करायचा. So for triangle ABC, BC is the base, AD is the height. So in the numerator we have BC into AD. And for triangle PQR, QR is the base, PS is the height. So in the denominator we have QR into PS, and that is equal to, हेच फक्त आता सेपरेट करून लिहिले आहेत दोन फ्रॅक्शन्स. BC into AD divided by QR into PS म्हणजेच काय, BC divided by QR into AD divided by PS. हे सेपरेट करून लिहिले आणि ह्याला म्हणलं आपण इक्वेशन नंबर 1. त्यानंतर नाउ ॲज वी हॅव ड्रॉन हिअर अ परपेंडिक्युलर, आपल्याला एक ट्रायंगल मिळतोय ABD. हा एक ट्रायंगल आहे विच इज अ राईट अँगल ट्रायंगल, आणि PQS इट इज द अनदर राईट अँगल ट्रायंगल. हे दोन राईट अँगल ट्रायंगल्स आहेत. तर त्या दोन ट्रायंगल्स मध्ये आपण आता अँगल बी कॉन्ग्रुएंट टू अँगल क्यू घेतलेला आहे, कारण हे दोन ट्रायंगल्स ABC आणि PQR हे आपल्याला सिमिलर दिलेत, म्हणजे याचे करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट असणार आहेत. मग B चा करस्पॉन्डिंग अँगल Q आहे, सो दे आर कॉन्ग्रुएंट. ते इथे आपण लिहिलेलं आहे अँगल B इज कॉन्ग्रुएंट टू अँगल Q. देन अँगल ADB इज कॉन्ग्रुएंट टू अँगल PSQ बिकॉज ईच ऑफ 90 डिग्री. आता ह्या दोन ट्रायंगलचे हे दोन करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत, म्हणजे AA टेस्ट नुसार हे दोन ट्रायंगल्स सिमिलर असायला पाहिजे. सो बाय AA टेस्ट ट्रायंगल ABD इज सिमिलर टू ट्रायंगल PQS. म्हणजे ABD हा ट्रायंगल आणि PQS हा दुसरा ट्रायंगल, हे दोन्ही एकमेकांशी सिमिलर आहेत बाय AA टेस्ट. मग दोन ट्रायंगल जर सिमिलर असतील तर त्याचे करस्पॉन्डिंग साइड्स मस्ट बी इन प्रपोर्शन. इथे करस्पॉन्डिंग साइड AB घेतलेली आहे. AD म्हणजे पहिला आणि तिसरा वर्टेक्स, त्याची करस्पॉन्डिंग साइड काय होईल PS. त्यामुळे हा रेशो घेतलाय AD डिवायडेड बाय PS इज इक्वल टू दुसरी करस्पॉन्डिंग साइड AB घेतलेली आहे, मग AB ची करस्पॉन्डिंग साइड होईल PQ. सो ऑन द राइट हँड साइड वी हॅव AB डिवायडेड बाय PQ and call this as equation number 2. आता पुन्हा एकदा मेन आपल्या ट्रायंगलकडे येऊया. ट्रायंगल ABC and ट्रायंगल PQR, these two are given to be similar. ते जर दोन ट्रायंगल सिमिलर असतील तर त्यांचे सुद्धा करस्पॉन्डिंग साइड्स मस्ट बी इन प्रपोर्शन. मग AB ची करस्पॉन्डिंग साइड होईल PQ, सो द रेशो इज AB डिवायडेड बाय PQ, आणि BC ची करस्पॉन्डिंग साइड QR, सो दॅट इज इक्वल टू BC डिवायडेड बाय QR. हे आपण लिहिलं ह्या दोन ट्रायंगल्स वरून इक्वेशन नंबर 3. आता इक्वेशन 1 कन्सिडर करूया. एरिया ऑफ ट्रायंगल ABC डिवायडेड बाय एरिया ऑफ ट्रायंगल PQR दॅट इज इक्वल टू BC डिवायडेड बाय QR इंटू AD डिवायडेड बाय PS. मग हे BC डिवायडेड बाय PR जे आहे ते आहे तसं इथे घेतलेलं आहे, आणि फक्त AD डिवायडेड बाय PS हे जे आहे त्याच्या ठिकाणी पुन्हा एकदा BC डिवायडेड बाय QR लिहिलेलं आहे. कारण इक्वेशन 1 मध्ये हे आपण लिहिलं होतं BC डिवायडेड बाय QR इज इक्वल टू AD डिवायडेड बाय PS. पैकी पहिलं जे फ्रॅक्शन आहे BC बाय QR ते आहे तसं घेतलं, आणि AD बाय PS च्या ठिकाणी पुन्हा एकदा आपण BC बाय QR लिहिलं. ते का, आणि इक्वेशन 2 मध्ये आपण असं प्रूव्ह केले की AD बाय PS म्हणजेच काय AB बाय PQ, आणि इक्वेशन 3 मध्ये प्रूव्ह केले AB बाय PQ म्हणजेच काय BC बाय QR. म्हणजेच AD बाय PS जे आहे त्याच्याऐवजी आपण लिहू शकतो BC बाय QR. त्यामुळे हे इथं BC बाय QR लिहिलं. मग आता या न्यूमरेटरचं जर आपण प्रोडक्ट घेतला BC इंटू BC दॅट्स BC स्क्वेअर, अँड इन द डिनॉमिनेटर QR इंटू QR दॅट्स QR स्क्वेअर. म्हणजे आपल्याला इथं असं मिळेल एरिया ऑफ ट्रायंगल ABC divided by area of triangle PQR that is equal to BC square divided by QR square.
ज्या पद्धतीने आपण BC स्क्वेअर डिवाइडेड बाय QR स्क्वेअर याच्यासाठी हे प्रूव्ह केलं, त्याच पद्धतीनं BC डिवाइडेड बाय QR म्हणजेच काय, AB डिवाइडेड बाय PQ. BC स्क्वेअर बाय QR स्क्वेअर याच्या इतका ह्या दोन ट्रायंगलच्या एरियाचा रेशो असेल, तर तो AB स्क्वेअर डिवाइडेड बाय PQ स्क्वेअर पण असला पाहिजे. आणि तेच AC स्क्वेअर डिवाइडेड बाय PR स्क्वेअर पण असलं पाहिजे, कारण हे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत. याचा अर्थ याच्या तिन्ही करस्पॉन्डिंग साइड्स प्रपोर्शन मध्ये असणार आहेत. त्यामुळं जर एका साइडच्या पेअरसाठी हा थिअरम जर होल्ड होत असेल, तर उरलेल्या तिन्ही साइडसाठी सुद्धा तो खरा असणार आहे. सो फ्रॉम दॅट वी कॅन हॅव एरिया ऑफ ट्रायंगल ratio of area of triangle ABC divided by area of triangle PQR, that is equal to BC square by QR square, that is equal to AB square by PQ square, that is equal to AC square by PR square. हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. सो दिस इज द प्रूफ ऑफ द थिअरम ऑफ एरियाज ऑफ सिमिलर ट्रायंगल. आता पुढची जी प्रूफ आहे ती प्रूफ आपली पायथागोरस थिअरमची आहे, पण त्याच्या अगोदर सिमिलॅरिटी इन राईट अँगल ट्रायंगल अशी एक प्रॉपर्टी आहे. तर ती प्रॉपर्टी आणि त्याचं थिअरम त्याची प्रूफ पहिल्यांदा समजून घेऊया. इन अ राईट अँगल ट्रायंगल, इफ द अल्टिट्यूड इज ड्रॉन टू द हायपोटेन्यूज, then two triangles formed are similar to the original triangle and to each other. त्याचा अर्थ या डायग्रामवरून समजून घेऊया. Here triangle ABC is a right angle triangle where angle B is of measure 90 degree. If the altitude is drawn to the hypotenuse, म्हणजे hypotenuse वर जर altitude आपण काढली, तर ती altitude त्या altitude मुळे आणखी दोन ट्रायंगल्स तयार होतात. सो दे आर सिमिलर टू इच अदर, म्हणजे हे जे दोन ट्रायंगल्स तयार होतात 1 and 2 ते एकमेकांशी सिमिलर असतात. त्याच पद्धतीनं मेन जो ट्रायंगल आहे त्याच्याशी सुद्धा ते सिमिलर असतात. तर ही आपली ती प्रॉपर्टी आणि हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. म्हणजे इथं गिव्हन आहे इन ट्रायंगल ABC, measure of angle ABC is equal to 90 degree and BD is perpendicular to the hypotenuse AC and A dash D dash C, that means A, D and C are collinear points. This much is given, and from that we have to prove that ADB, triangle ADB is similar to triangle ABC. आता triangle ADB हा मेन ट्रायंगल ABC शी सिमिलर आहे. त्यानंतर BDC हा पुन्हा ABC शी सिमिलर आहे आणि ते दोन्ही ट्रायंगल सुद्धा एकमेकांशी सिमिलर आहेत. म्हणजे कोणते ट्रायंगल ADB आणि BDC. आता हे जे तीन ट्रायंगल्स आपल्याला सिमिलर दाखवायचे आहेत ते ह्या करस्पॉन्डन्स नुसारच घ्यायचे. आता हा करस्पॉन्डन्स लक्षात ठेवण्याची एक सोपी पद्धत लक्षात ठेवा. वी हॅव टू स्टार्ट विथ A अप टू D. A पासून D पर्यंत यायचं, इथे एक एरो दाखवायचा. D पासून पुन्हा B पर्यंत इथे एक एरो घ्यायचा, म्हणजे ट्रायंगल ADB तयार होईल. तर B पासून पुन्हा उलट क्रमाने जायचं D पर्यंत आणि D पासून C पर्यंत, म्हणजे ट्रायंगल तयार होईल BDC. हा पहिला ट्रायंगल तयार झाला ADB, दुसरा ट्रायंगल BDC. तर हे दोन ट्रायंगल्स आणि मेन ट्रायंगल ABC आपला आहे तसाच, A पासून B पर्यंत आणि B पासून C पर्यंत. तर हे एरोज लक्षात ठेवा, म्हणजे मग ट्रायंगलचं नाव जरी बदललं तरी सुद्धा हा करस्पॉन्डन्स आपला चुकणार नाही. या करस्पॉन्डन्स वरच आधारित आपला पुढचा पायथागोरसचा थिअरम अवलंबून आहे. त्यामुळे हा करस्पॉन्डन्स लक्षात राहणं सगळ्यात महत्त्वाचं. आता हे प्रूव्ह कसं करायचं बघू. हे तिन्ही ट्रायंगल्स एकमेकांशी सिमिलर आहेत हे प्रूव्ह करायचं. पहिल्यांदा ट्रायंगल ADB सिमिलर टू ट्रायंगल ABC हे आपण प्रूव्ह करूया. त्याच्यासाठी वी हॅव टू कन्सिडर इन ट्रायंगल ADB अँड ट्रायंगल ABC. डायग्राम मध्ये ADB आणि ABC या दोन ट्रायंगल्सचा जर आपण विचार केला तर अँगल A आपल्याला कॉमन अँगल दिसेल. सो इट मस्ट बी कॉन्ग्रुएंट, दॅट इज अँगल DAB इज कॉन्ग्रुएंट टू अँगल BAC ॲज इट इज अ कॉमन अँगल. त्यानंतर अँगल ADB हा 90 डिग्री आहे आणि अँगल ABC इज ऑल्सो 90 डिग्री. त्यामुळे ते सुद्धा एकमेकांशी कॉन्ग्रुएंट असतील बिकॉज रिजन इज इच ऑफ 90 डिग्री. आता ह्या दोन ट्रायंगलसाठी हे दोन अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. सो बाय A टेस्ट these two triangles are similar. So triangle ADB is similar to triangle ABC. This is equation number 1. तर दुसरी पेयर घेऊया ट्रायंगलशी BDC and ABC. तर हा ट्रायंगल BDC आणि ABC ह्या दोन ट्रायंगल्सचा आपण विचार करूया. इथं सुद्धा एक अँगल कॉमन आहे, तो म्हणजे अँगल C. दॅट इज अँगल BCD इज कॉन्ग्रुएंट टू अँगल ACB. BCD म्हणजे हा अँगल आणि ACB म्हणजे सुद्धा हाच अँगल, विच इज कॉमन अँगल, सो इट मस्ट बी कॉमन. त्यानंतर
अँगल BDC हा 90 डिग्री झाला आणि ABC सुद्धा 90 डिग्री आहे. सो दे मस्ट बी अगेन कॉन्ग्रुएंट बिकॉज द रिझन इज ईच ऑफ 90 डिग्री. म्हणजेच हे दोन ट्रायंगल सुद्धा triangle BDC is similar to triangle ABC by AA test again. Now if you consider equation 1 and 2, equation 1 मध्ये आपण असं प्रूव्ह केले की ADB similar to ABC, 2 मध्ये असं प्रूव्ह केले की BDC similar to ABC. याच्यावरून आपण कन्क्लुजन असं काढू शकतो की हा पहिला ट्रायंगल दुसऱ्याशी कॉन्ग्रुएंट आहे, दुसरा तिसऱ्याशी कॉन्ग्रुएंट आहे, म्हणजे पहिला सुद्धा तिसऱ्याशी कॉन्ग्रुएंट असणार आहे. म्हणजे ट्रायंगल ADB is similar to triangle BDC. आता ह्या तिन्ही स्टेटमेंट वरून आपण कन्क्लुजन असं काढू शकतो की हे तिन्ही ट्रायंगल्स एकमेकांशी सिमिलर आहेत. दॅट इज ट्रायंगल ADB इज सिमिलर टू ट्रायंगल BDC इज सिमिलर टू ट्रायंगल ABC. सो दिस इज द प्रॉपर्टी ऑफ सिमिलॅरिटी इन राईट अँगल ट्रायंगल. आता ह्यावर आधारित जो पायथागोरस थिअरम आपल्याला प्रूव्ह करायचा आहे तो पायथागोरस थिअरम आपण बघू आता. द स्टेटमेंट इज इन अ राईट अँगल ट्रायंगल the square of the hypotenuse is equal to the sum of the squares of the remaining two sides. हे 7वी पासून आपण शिकतोय पायथागोरस थिअरम. हायपोटेन्यूस स्क्वेअर इज इक्वल टू साइड 1 स्क्वेअर प्लस साइड 2 स्क्वेअर. तेच आता ह्यावेळेला प्रूव्ह करायचं आहे. सो ट्रायंगल ABC इज गिवन विच इज राईट अँगल ट्रायंगल वेअर अँगल B इज गिवन टू बी 90 डिग्री. तर हेच गिवन मध्ये लिहिले. म्हणजे गिवन मध्ये एवढं एकच स्टेटमेंट इन ट्रायंगल ABC measure of angle ABC is equal to 90 degree. To prove, we have to prove that hypotenuse square. इथे दिलेला square of the hypotenuse. So hypotenuse here is AC. So that's square, AC square, is equal to sum of squares of remaining two sides. Remaining two sides कोणते आता? AB आणि BC. तर त्यांच्या स्क्वेअरच्या सम इतकी ती हायपोटेन्यूसची स्क्वेअर असणार आहे. So that is equal to AB square plus BC square. तर हे आपल्याला प्रूव्ह करायचं. हे प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला एक कन्स्ट्रक्शन इथे करायचे आहे. ड्रॉ परपेंडिक्युलर BD फ्रॉम पॉइंट B टू साइड AC. म्हणजे पॉइंट B पासून साइड AC वर आपल्याला परपेंडिक्युलर काढायचं आहे. म्हणजे मग आपल्याला A, B आणि C हे कोलिनियर मिळतील. आता अशी कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर पण ह्याच्या अगोदर जी प्रॉपर्टी प्रूव्ह केलेली आहे त्याच्यामध्ये इफ वी ड्रॉ अ परपेंडिक्युलर फ्रॉम राईट अँगल to the hypotenuse, we got 3 triangles which are similar to each other. That is, triangle ABC is similar to triangle ADB is similar to triangle BDC, and this is the property of similarity of right angled triangles. जे याच्या अगोदर आपण प्रूव्ह केली. आता ह्यामधले दोन ट्रायंगल्स घेऊया. पहिल्यांदा ABC and ADB ही जोडी घेऊया ट्रायंगलशी. सो दे आर सिमिलर. मग ते दोन ट्रायंगल सिमिलर असतील तर सिमिलर ट्रायंगल्सच्या साइड्सची प्रॉपर्टी आपण वापरायची. साइड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल्स आर इन प्रपोर्शन. म्हणजेच AB डिवायडेड बाय AD, AB ची करस्पॉन्डिंग साइड AD होईल, BC ची करस्पॉन्डिंग साइड DB होईल. सो BC डिवायडेड बाय DB इज इक्वल टू AC डिवायडेड बाय AB. अँड द रिझन इज करस्पॉन्डिंग साइड्स. आता ह्याच्यावरून ह्यातल्या फक्त आपल्याला जेवढ्या लागणार तेवढ्या दोन रेशो घेऊया. म्हणजे आपल्याला लागणार आहे AB डिवायडेड बाय AD अँड AC डिवायडेड बाय AB. तर त्याच फक्त दोन साइड्सचा रेशो आपण इथे घेऊया. मग इथं AB डिवायडेड बाय AD आणि AC डिवायडेड बाय ABच का घेतले तर आपण ह्या प्रूव्ह मध्ये बघायचं की AB स्क्वेअर लागणार आहे. AB स्क्वेअर कधी मिळेल जर आपण ह्यांचा क्रॉस मल्टिप्लाय केलं AB इंटू AB इट वुड बी AB स्क्वेअर. म्हणून हे दोन साइड्सचा रेशो घेतले. आणि आता दुसरं क्रॉस मल्टिप्लिकेशन AD इंटू AC. तर हे क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर इक्वेशन नंबर 1 मिळेल. आता हे इक्वेशन 1 आपल्याला ह्या दोन ट्रायंगल्स वरून मिळालं. तर दुसरी एक ट्रायंगलची साइड घेऊया. ABC आणि BDC घ्यायचं आता. सो ॲज ट्रायंगल ABC सिमिलर टू ट्रायंगल BDC त्यांच्या सुद्धा करस्पॉन्डिंग साइड्स सिमिलर असणार. करस्पॉन्डिंग साइड्स प्रपोर्शन मध्ये असणार आहे. रिझन इज करस्पॉन्डिंग साइड्स ऑफ सिमिलर ट्रायंगल. आता ह्यामधलं सुद्धा BC जिथं जिथं आहे त्याच दोन साइड्स आपण घेऊया. म्हणजे BC डिवायडेड बाय DC इज इक्वल टू AC डिवायडेड बाय BC. पण इथं आपल्याला दुसरी साइड त्याचा स्क्वेअर लागणार आहे BC स्क्वेअर. त्यामुळे आपण हे दोन रेशो घेऊया. BC डिवायडेड बाय DC इज इक्वल टू AC डिवायडेड बाय BC. पुन्हा एकदा इथे क्रॉस मल्टिप्लाय करू. BC इंटू BC दॅट्स BC स्क्वेअर अँड DC इंटू AC ऑन द राईट हँड साइड. इक्वेशन नंबर 2. आता इकडे इक्वेशन 1 मध्ये AB स्क्वेअर मिळाले, इक्वेशन 2 मध्ये लेफ्ट हँड साइडला BC स्क्वेअर मिळाले आणि टू प्रूव्ह मध्ये ह्या दोन्हीची बेरीज आहे. नाउ वी शुड ॲड these two. So if we add these two equations, it is adding equation 1 and 2.
दोन इक्वेशन ऍड करताना लेफ्ट हँड साइड मध्ये लेफ्ट हँड साइड आपल्याला ऍड करायची असते. सो AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर ही लेफ्ट हँड साइड मध्ये आपण ऍडिशन घेतली आणि राईट हँड साइड मध्ये राईट हँड साइड ऍड करायची. सो राईट हँड साइड ऑफ इक्वेशन 1 इज AD इंटू AC ती इथे लिहिलेली आहे, प्लस राईट हँड साइड ऑफ इक्वेशन 2 इज DC इंटू AC ती इथे लिहिली आहे. त्यांची बेरीज केली आहे. आता लेफ्ट हँड साइड AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर आहे तसेच ठेवायचं आहे. ह्या दोन्ही ज्या आपल्याला साइड्स मिळाल्यात AD इंटू DC आणि DC इंटू AC याच्यामधून AC आपल्याला कॉमन घेता येईल. जे इथं आपण AC कॉमन घेतले, मग ब्रॅकेटमध्ये शिल्लक राहील AD प्लस DC. आता AC हे पहिल्यांदा आहे तसं घेतलं. डायग्राम मध्ये बघा AD प्लस DC म्हणजेच काय, तर AD प्लस DC म्हणजेच आपल्याला मिळेल AC. त्यामुळे AD प्लस DCच्या ठिकाणी लिहिलं AC. आणि हे कशावरून, तर ADC हे कोलिनियर आहेत म्हणून AD प्लस DC इज इक्वल टू AC असं आपण म्हणू शकतो. नाव वी गेट AC इंटू AC म्हणजेच काय, तर AC स्क्वेअर. आणि लेफ्ट हँड साइडला AB स्क्वेअर प्लस BC स्क्वेअर आहे तसंच लिहायचं. So if we change the sides, we get AC square is equal to AB square plus BC square. That is we wanted to prove. हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. This is the proof of theorem of Pythagoras. हॅलो फ्रेंड्स, आजच्या सेशनमध्ये आपण मॅथ्स पार्ट 2 मधले सगळे जे थिरम्स आहेत त्या थिरम्सची प्रूफ समजून घेऊया. ती प्रूफ कशा पद्धतीने द्यायची, ते जे सगळे थिरम्स आहेत तर ते समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणताही थिरम ज्यावेळेला आपल्याला समजतो त्याच वेळेला आपण तो लिहू शकतो. बऱ्याचदा आपल्याला सवय असते की थिरम आपण आहे तसा लक्षात ठेवतो, पाठ करतो आणि मग तो परीक्षेमध्ये आहे तसा लिहितो. पण तोच जर थिरम आपल्याला ऍक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये विचारला आणि तिथं डायग्राम जर वेगळी असेल तर मात्र जे आपण पाठांतर केलेले आहे त्याचा काही फायदा होत नाही. त्यामुळं कुठल्याही थिरमचा अभ्यास करताना हे लक्षात ठेवायचं की आपल्याला तो थिरम समजून घ्यायचा आहे, डायग्रामवरून समजून घ्यायचा आहे. प्रत्येक थिरममध्ये अगदी 2 ते 3च फक्त पॉईंट्स असतात जे आपल्याला लक्षात ठेवायचे असतात लॉजिकली, आणि मग त्या थिरमची प्रूफ लॉजिकली आपल्याला मांडायची असते. तर ते पॉईंट्स फक्त लक्षात ठेवायचे. मग डायग्राम जरी बदलली तरी सुद्धा आपण त्या थिरमची प्रूफ बरोबर लिहू शकतो. सर्वात आधी त्या स्टेटमेंटमध्ये, थिरमच्या स्टेटमेंटमध्ये जे दिलंय ती प्रॉपर्टी समजून घ्यायची. त्या प्रॉपर्टीनुसार डायग्राममध्ये काय काय आपण बदल केलाय किंवा कन्स्ट्रक्शन केली, काय दिलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणजे त्याची प्रूफ आपण सहजपणे लिहू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठल्याही पद्धतीचं पाठांतर करावं लागत नाही, काही लक्षात ठेवावं लागत नाही. तर ते सगळे थिरम्स आपण सोप्या पद्धतीने लक्षात कसे ठेवायचे किंवा सोप्या पद्धतीनं त्या थिरमची प्रूफ कशी लिहायची ते आजच्या सेशनमध्ये आपण बघूया. तर आपण सुरुवात करूया पहिल्या टॉपिक मधल्या पहिल्या थिरम पासून. The first theorem in our textbook is basic proportionality theorem. First of all, let us have the statement of the theorem. The statement is, if a line parallel to a side of a triangle intersects the remaining sides in two distinct points,